ह्या ठेंगण्या डुमण्याने चाटूक लोकचा बी अलगच ताल राहते जमायले. इले पटकन राग येते, बम गरम होतात ते कशाचे कसे. त्याचं बी काही कारण असेल म्हणा. तय पायाची आग मस्तकात जायला टाईम नसेल लागत नाही. खरा फॉरवर्ड हा व्हिडिओ त्या डुमण्या लोकांले येऊ दे राग पाहून घेऊ. हे टोनी कशाला थांबलास रे, वाजव की.